या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर परिसरात आणखी एक ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा दडलेला असल्याचा रोचक शोध समोर आला आहे। राज्य शासनातर्फे प्रस्तावित असलेला शक्तीपीठ महामार्ग राधानगरीपर्यंत येत असून हा महामार्ग पुढे सिंधुदुर्ग द्यावा अशी मागणी संदेश पारकर यांनी केली आहे। सर्वोदय नगर येथील त्रस्त नागरिकांनी नगर परिषदेत धडक दिली। येथील विविध नागरी समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करत समस्यांची गाऱ्हाणी मुख्याधिकारी विनय गावणकर यांच्यासमोर घातली। एमएनजीएलच्या नावानं फ्रॉड कॉल करत एकाला लाखोंचा गंडा घातला गेलाय। या पार्श्वभूमीवरती गॅस कंपनीकडून पेमेंटबाबतच्या कोणत्याही सूचना अद्याप दिल्या नसल्याची तक्रार सिओनसमोर नागरिकांनी केली आहे। हिंदुळे येथील सेवानिवृत्त वयोवृद्ध शिक्षिका विमल गणेश प्रभू यांच्या घराच्या गेटजवळ चिर ठेवत अज्ञात व्यक्तीकडून खुळसाळपणा करण्यात आला आहे। मालवणच्या श्री शिवराज मंचच्या कलाकारांनी सादर केलेल्या शिवराज भूषण या नाटकानं कुडाळकर रसिकांवरती अक्षरशः गारुड केलाय। निवडणूक आयोग म्हणजे भाजपचा पदाधिकारी अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे। कणकवली तालुक्यात सध्या अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत। त्यामध्ये गोवा बनावटीची दारू, मटका तसंच सोशल क्लबच्या नावाखाली सुरू असलेल्या जुगार यावर पोलीस कारवाई करत नसल्याचं बोललं जात आहे। मालवण तालुक्यातील मेढा येथील राजा कर्णगिरी स्वामी महाराज यांच्याशी संबंधित असलेल्या शिवकालीन शिवपिंडीवरती आज पहिल्यांदाच लघुरुद्र विधी संपन्न झाला आहे। सावरवाड टिटा ते वराड रस्त्याच्या निकृष्ट व रखडलेल्या कामामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर झाला असून आता आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे। कसाल ते गोव्याच्या दिशेने खडी वाहतूक करणाऱ्या डंपरचा टायर फुटल्यानं तो दुभाजक तोडून पलीकडच्या बाजूला पलटी झाला। या अपघातात डंपर चालक थोडक्यात बचावला, मात्र डंपरमधील खडी रस्त्यावर सर्वत्र पसरल्यानं वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला होता। सावंतवाडी पोलीस ठाण्यासमोर नव्याने उभारण्यात आलेल्या औदुंबर स्वामी मंदिराचा स्थापना व स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडला। निर्लेतील श्रीदेव धावजी देवस्थानमध्ये बंदी आदेश लागू असताना गावातील दोघांनी प्रवेश केल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी निर्लेतील महिलांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे। सावंतवाडी येथील साई कृपा लॉजिंगमध्ये वास्तव्यास असलेल्या एका 70 वर्षीय वृद्धाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली आहे। सावंतवाडी नगर परिषदेच्या बॅरिस्टर नाथपै सभागृहात नाटक आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करताना होणारी प्रेक्षक व कलाकारांची गैरसोय लवकरच दूर होणार आहे। उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार सांभाळत असतानाच केलेल्या विशेष पाठपुराव्यामुळे या सभागृहाच्या नूतनीकरणासाठी 99 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकर नाट्यगृह सुसज्ज होणार आहे। निरवडे गावचे ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक तथा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रमोद गावडे यांनी तब्बल 13 वर्षांच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर कथा कुणाची व्यथा कुणाला या नाटकाद्वारे रंगभूमीवरती यशस्वी पुनरागमन केलं आहे। शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या प्रधानमंत्री शालेय पोषण शक्ती योजनेचा बोजवरा जिल्ह्यात उडाला असून एका बाजूला मोफत आहाराची घोषणा केली जात असताना दुसऱ्या बाजूला जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये गॅस सिलेंडर अभावी विद्यार्थ्यांचे जेवणच शिजत नसल्याची धक्कादायक स्थिती समोर आली आहे। ठाकरे सेना जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर साटेली बेडसी प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णवाहिकेवरती चालकाची नेमणूक करण्यात आली आहे। त्यावेळी धुरी यांनी संबंधित कंपनीचे आभार मानले। सावंतवाडी इथं SNRR ग्रुपतर्फे व सावंतवाडी भाजपच्या पुरस्कारानं आयोजित भव्य लेदरबॉल क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस समारंभ उत्साहात पार पडला। शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या धर्तीवरती जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने आजपासून जिल्हा परिषद समोर साखळी धरण आंदोलन सुरू आहे। अस्वस्थ वाटू लागल्यानं कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या अमित श्रीधर पवार याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे। कणकवली शहरातील नाथपै नगर व बिजलीनगर वार्ड नजीकच्या श्रीधर नाईक उद्यान परिसरातील गड नदी पात्रात सुरू असलेल्या गाळ काढण्याच्या कामाची उपनगराध्यक्ष सुषा नाईक यांनी सोमवारी घटनास्थळी जाऊन पाहणी केली। आपापसातील जमीन वाटपाच्या नोंदणीसाठी आता संपूर्ण शुल्क माफी देण्यात येणार आहे। वडिलोपार्जित जमिनीच्या वाटपालाही नोंदणी शुल्कातून सूट देण्यात येणार आहे। नोंदणीचे अधिकारी आणि तहसीलदारांना महसूल विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आले आहे। अमेरिका चर्चेबाबत अजिबात गंभीर नसून ते सातत्याने सीजफायरचे उल्लंघन करत आहेत असा आरोप इराणनं केला आहे।
दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि अध्यक्ष प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी सोमवारी तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. स्टॅलिन यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान केजरीवाल यांनी शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरण यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रातील तामिळनाडू सरकारच्या कामाचं कौतुक केलं.